रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। माडाची वाडी इथल्या श्री सद्गुरू भक्त सेवान्यास इथं तळ कोकणातील महागणेश याग हजारो भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडला। यावेळी श्री श्री महंत 108 मठाधीश सद्गुरू गावडेकाका महाराज यांनी भक्तगणांना आशीर्वाद दिले, तर प्रसिद्ध पुरोहित श्रीजित लंबोदरी यांनी या यागाचं पौरोहित्य केलं। सुख, शांती आणि प्रगतीचा मार्ग दाखवणारं आध्यात्मिक व्यक्तिमत्व म्हणून श्री श्री 108 महंत मठाधीश सद्गुरू गावडेकाका महाराज यांची कोकणासह मुंबई, पुणे, गोवा, कर्नाटकात ओळख आहे। माडाची वाडी इथल्या श्री सद्गुरू भक्त सेवान्यास इथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक धार्मिक उपक्रम भक्तगणांसाठी होत असतात। नुकतंच इथं अत्यंत धार्मिक महत्त्व असलेला तळ कोकणातला महागणेश याग करण्यात आला। यासाठी कोकण, मुंबईसह गोव्यातीलही भाविक दाखल झाले होते। केरळ इथून खास या यागासाठी आलेल्या श्रीजित लंबोदरी यांनी या यागाचं पौरोहित्य केलं। श्री गावडेकाका महाराज यांनी यावेळी या यागाचं महत्त्व सांगितलं। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्में देवं सर्वकायेषु सर्वदा। खरं तर आज मी कुडाळ माडाच्या वाडी इथे आहे आणि तळ कोकणातील पहिल्यांदा असा गणेश महायाग होतो आहे आणि यानिमित्तच आज मी श्री श्री महंत गावडेकाका यांच्याशी बातचीत करणार आहे। खरं तर या कोकणामध्ये सर्वप्रथम महाजनकल्याण याग माडाच्या वाडी सद्गुरू सेवा केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता 2016मध्ये आणि खऱ्या अर्थानं अगदी देशभरातून अगदी संत महंत या निमित्ताने या कोकणामध्ये आलेले होते आणि एक मोठा महाजनकल्याण याग या निमित्ताने श्री श्री महंत गावडेकाका यांच्या पुढाकाराने झाला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा एका महाभयंकर संकटानंतर, कोरोनाच्या एका महाभयंकर संकटानंतर पुन्हा एकदा माड्याच्या वाडी येथे गणेश याग आज संपन्न झाला। माझ्यासोबत परमपूज्य श्री श्री महंत गावडेकाका आहेत। काका, सर्वप्रथम नमस्कार तुम्हाला। खरं तर फार मोठी अशी ही अभिनव असा एक आध्यात्मिक संकल्पना होती आणि आज खऱ्या अर्थानं माड्याच्या वाडीमध्ये तुमच्या माध्यमातून सद्गुरू सेवान्यासच्या माध्यमातून आज गणेश याग होतो आहे। हजारो भाविक सकाळपासून इथे आलेले आहेत आणि खरं तर मी माझ्या दर्शकांना दाखवू इच्छितो की हाच तो महायाग आहे आणि ज्या ठिकाणी 1008 नारळ अर्पण करून हा कोकणातील तळ कोकणातील महायाग गणेश याग झालेला आहे संपन्न। गावडेकाका, काय सांगाल या मुळात आधी मूळची संकल्पना काय होती, यामागची नेमकी भावना काय होती आणि यामागची नेमकी श्रद्धा काय होती? 2016ला ज्यावेळी जनकल्याण महायाग हा 918 साधू संत महंत कोकणात आले आणि कोकणचं एक वैभवशाली परंपरा आहे। कोकणला साधू संत महंतांना लाभलेलं एक वरदान आहे आणि कोकण ही देवभूमी आहे आणि अशा ह्या देवभूमीमध्ये आज पसरलेली जी काही श्रद्धेच्या नावावरची अंधश्रद्धा आहे ती मुळात कुठेतरी संपुष्टात यायला पाहिजे। आता साधू संत महंत 918 साधू संत महंत जेव्हा कोकणात आले तर कोकणाची संस्कृतीचं दर्शन व्हावं, कोकणातील जे आध्यात्मिक बरेच उपक्रम आहेत, कोकणामध्ये बरेच काही यज्ञ होत असतात, बरेच काहीतरी होमहवन होत असतात, गावराटीच्या माध्यमातून बरेच उपक्रम होत असतात, पण याही पलीकडे जाऊन एक कोकणची संस्कृती ही संपूर्ण भारतासमोर किंवा जगासमोर जावी म्हणून कोकणच्या ह्या देवभूमीमध्ये 2016ला 918 साधू संत महंत आले आणि त्या साधू संत महंतांनी येऊन जवळजवळ 1.25 महिना त्या ठिकाणी एक अधिष्ठान होतं की यज्ञाचा प्रारंभ झालेला होता। त्यापूर्वी 6 महिने जे सद्गुरू भक्त सेवान्यासचे कार्यकर्ते 2,500 कार्यकर्ते हे तन मन धन म्हणजे बुद्धी ज्ञानाचा वापर करून या यागाची परिपूर्ण अशी तयारी केली। आज आपण म्हटलं की तरुण पिढी जी आहे
तरुण पिढी अध्यात्मामध्ये वळत नाही, तरुण पिढी अध्यात्माचं किळसवाणी वाटते, तरुण पिढी देवाला नमस्कार करत नाही, तरुण पिढी आईवडिलांचे कुलाचार कुलधर्म रीतिरिवाज संस्कार पाळत नाही. अशा प्रकारचं बरंच तरुण पिढीबद्दल बोललं जातं. पण मी 100% म्हणेन तरुण पिढीला हवं काय आहे, काय द्यायचं आहे, कशातनं त्यांची प्रगती होणार, कशातनं त्यांची उन्नती होणार, श्रद्धा म्हणजे काय, विश्वास म्हणजे काय, प्रेम म्हणजे काय, आपुलकी म्हणजे काय, माणुसकी म्हणजे काय, दातृत्व भावना म्हणजे काय, परिश्रम म्हणजे काय, मेहनत म्हणजे काय, आणि या सगळ्यांचा परिसीमा जी आपण म्हणतो ही श्रद्धा, भावना, विश्वास आणि योग्य दिशेकडे नेणारं मार्गदर्शन. या योग्य दिशेकडे नेणारं मार्गदर्शन जर आजच्या तरुण पिढीला मिळालं तर ही तरुण पिढी खरोखरच ध्येयवादी आहेत. आज एवढा मोठा जनकल्याण महायाग यशस्वी केला ही सगळी तरुण पिढी होती. तरुण कार्यकर्ते होते, तळमळीने काम करत होते. फक्त त्यांना देवाच्या नावावर अंधश्रद्धा चालत नाही. आज देवाच्या नावावर फसवलं जातं, ठकवलं जातं, देवाच्या नावावर नको ते केलं जातं, देवाच्या नावावर नको ते उपक्रम राबविले जातात. आणि ह्यामुळे त्या तरुण पिढीला जेव्हा कळतं अरे रे मी ह्या चुकीच्या दिशेकडे गेलो, तेव्हा त्याला जो पश्चाताप होता आणि त्याच्या मनामध्ये जी वाईट भाव निर्माण होतो, द्वेष निर्माण होतो, आणि त्यामुळे तरुण पिढी आजच्या घडीला अध्यात्माकडे वळत नाही. मग आज आम्ही तरुण पिढीला हेच दाखवून दिलं आहे, जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. हे जे आध्यात्मिक जे उपक्रम आज राबवले जातात, ह्या उपक्रमाच्या माध्यमातून कितीतरी गरीब, दीन, दुबळे, ललित, पडित, रंजले, गांजले या लोकांची सेवा करण्याची वृत्ती मुळात त्यांना ज्ञान देणाऱ्याकडे पाहिजे. जर ती वृत्ती आहे आणि त्याने ते ज्ञान दिलं तर आजची तरुण पिढी हे त्यांना हवं आहे की सेवा कशात आहे, परमेश्वर कशात आहे, आणि या परमेश्वराच्या सान्निध्यात आपण कशा आपली प्रगती कशी करू शकतो. म्हणून जे सेवेकरी आज खरोखर कार्य करत आहेत, कोरोनासारख्या महाभयंकर काळामध्ये जीवाची पर्वा न करता बऱ्याच सेवेकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी अन्नदानाचं वाटप केलं. 1,000 रुपयाचं किट तयार केलं आणि जवळजवळ 300-350 लोकांना दिलं. पोलीस लोकांना ज्या पाणी मिळत नको जेवण मिळतं त्या ठिकाणी पोचवण्याचं काम केलं. पंतप्रधान निधीला मदत केली, मुख्यमंत्री निधीला मदत केली. त्याचप्रमाणे जे लोक अडकलेले होते, ज्यांना कोरोना काळामध्ये की पुढे जाता येत नव्हतं, त्यांना क्वारंटाईन केलं जायचं आणि त्यांनी अन्नपाण्याची व्यवस्था होत नाही, अशाही काळात संस्थेच्या कार्यकर्त्यांनी ही तळमळीने सेवा केली. तेव्हा त्यांच्या मनामध्ये हे केले, अरे कोरोनाला तुम्ही घाबरलात, त्या घाबरले त्यांचं काय. मग त्यांच्यासाठी त्यांनी ध्येयवादीपणाने म्हणजे मला काही होऊ दे, पण जो इथं अडकलेला आहे, जो संकटात आहे, त्याला बाहेर काढण्यासाठी मला मदत केली पाहिजे, अशा प्रकारचं ध्येयवादी धोरण मी त्यांच्यामध्ये निर्माण केलं. तेव्हा भीती मनातली घालून टाकली. जनकल्याण महायाग झाला, त्यामुळे 918 साधू संत आले. कोकणात वाटलं की हे काहीतरी वेगळं सांगतात, चुकीचं सांगतात, पण प्रॅक्टिकली जेव्हा पहिल्या दिवशी 450 साधू संत महंत तपस्वी आले तेव्हा हे आपल्याला ज्ञातच आहे. मग त्याप्रमाणे कोकणच्या संस्कृतीमध्ये नेमकं काय हवं आहे, विचारधारणा कशा पद्धतीची हवी, हा आता आज आम्ही जो गणेश याज्ञ केला या ठिकाणी आम्ही बघितलं की ठीक आहे, कोकणामध्ये ब्राह्मण आहेत, प्रामाणिक आहेत, आपलं काम ते प्रामाणिक करत आहेत, आपली संस्कृती ते जतन करतात, त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही. पण त्याही पलीकडे जाऊन अजून काय असतं, वेगळं असं काय आहे, वेगळं काय अध्यात्म आहे, वेगळं ब्राह्मणांमध्ये वेगळं पण काय काय असतं, हे सगळं शिकायचं असतं, हे सगळं इथे आत्मसात करून लोकांपर्यंत न्यायचं असतं. यासाठी या यागाची आपण आयोजन केलं. या यागाचं आयोजन करत असताना दुसरी एक मनात आली की कोरोनासारख्या महाभयंकर काळामध्ये प्रत्येक सेवेकरी घाबरलेले होते, भीतीने ग्रस्त होते, टेन्शनमध्ये होते, अधिक त्यांना काय करावं हे सुचत नव्हतं. धंद्यापरी धंदे गेले, नोकऱ्यापरी नोकरी गेली, घरं उद्ध्वस्त झाली. पण त्या कार्यक्रमामध्ये एक प्रचंड आत्मविश्वास होता आणि तो आत्मविश्वास परत कुठेतरी तो पुनर्जीवित करायचा होता आणि सगळ्यांना संघटित करायचं होतं आणि एक अशा प्रकारचा यज्ञ करायचा होता जेणेकरून सकारात्मक विचार निर्माण होतील, सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि सकारात्मक विचाराच्या धोरणातनं, सकारात्मक ऊर्जा विचारातनं त्यांचं मनोबल वाढेल आणि काम करण्याची त्यांच्यामध्ये ताकद निर्माण होईल आणि हीच ताकद त्यांना यशाच्या शिखराकडे नेईल. म्हणून आज केरळमधून
विशेष जे जगप्रसिद्ध भटजी होते त्यांना आज आम्ही बोलवलं. त्यांनी शास्त्रोक्त विधी या ठिकाणी केला. प्रत्येक सेवेकऱ्याला, इथे आलेल्या प्रत्येकाला आनंद कसा देता येईल हा त्यांचं एक ध्येय होतं आणि त्याप्रमाणे त्या भटजींनी प्रत्येकाला या यज्ञाचं महत्त्व पटवून दिलं. आणि समाजासाठी आपण काय केलं पाहिजे की देवाच्या नावावर अंधश्रद्धा न मांडता देवाच्या नावावर आणि दैवत्व म्हणजे का आपण जे काम करतो. आता जसं तुमचं चॅनल आहे, तुम्ही नोकरी करताय, तुम्ही चॅनल म्हणून माझं चॅनल हे माझा प्राण आहे, माझं चॅनल हे माझ्यासाठी देव आहे. माझं कोकण साथ हे तळागाळापर्यंत पोचायला पाहिजे म्हणून त्याला तुम्ही परमेश्वर म्हटलात. तसंच सेवाभावी परमेश्वर म्हणून आत्मसात करायचं आहे. यासाठी आम्ही हा यज्ञ केला. या यज्ञाचं विज्ञान तर सांगतं की वाईटातून एखादी वाईट गोष्ट नष्ट करायची आहे तर अग्नी प्रज्वलित करावाच लागतो. आणि ह्या अग्नीमध्ये जे काही हवन केलं जातं त्याच्यातनं आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, सकारात्मक ऊर्जा मिळते आणि सकारात्मक ऊर्जेतनं आपलं मनोबल वाढतं आणि आपल्याला एक वेगळा आनंद मिळतो. आणि हा आनंद सर्व भावी भक्तगणांना मिळावा म्हणून ह्या यज्ञाचे आम्ही आयोजन केलेलं होतं. आणि हा यज्ञ खरोखरच आत्तापर्यंत म्हणजे सकाळपासून जी गर्दी आहे की खरोखरच मी सर्वप्रथम कोकण साथचा आभार मानेन, कारण त्यांनी आमचे इथला यज्ञ हा बातमीमध्ये आणला. म्हणजे तुमचा पहिलं उदात्त हेतू होता, तुमचे दूरगामी विचार होते की काही गावडे काकांच्या भक्तगणापर्यंत जर पोचलं नाही तर एवढं मोठं यज्ञ होऊन सुद्धा ते त्याच्यापासून वंचित राहील हे तुमचं धोरण होतं. या धोरणाबद्दल अगदी मनपूर्वक तुमचे आभार. खरं तर नक्कीच हे होते गावडे काका. खऱ्या अर्थानं मी त्यांना हेच विचारलं की नेमका हा याग नेमका कशासाठी होता. तर त्यांनी अगदी सांगताना हेच सांगितले आहे की कोणताही याग हे एक आध्यात्मिक विज्ञान आहे आणि खऱ्या अर्थानं जेव्हा सकारात्मक ऊर्जा ही प्रत्येकाला हवी असते तेव्हा खऱ्या अर्थानं अध्यात्मातून ही ऊर्जा मिळत असते आणि एक सकारात्मक दृष्टिकोन या समाजाला मिळावा, इथल्या तरुण पिढीला मिळावा आणि यातूनच एक सेवेकरी घडतो, एक सकारात्मक ऊर्जा त्यातून निर्माण होते आणि त्याचमुळे ही आजचा हा याग तळ कोकणातील पहिला हा महायाग गणेश याग इथे होतो आहे आणि या सकारात्मक ऊर्जेतूनच पुढे आपल्याला चालायचं आहे, पुढे या तरुण पिढीला न्यायचं आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. या यागासाठी खास आलेल्या भक्तगणांनीही आपले अनुभव मांडले. मानवी जीवनात सुख आणि समृद्धीसाठी हा याग महत्त्वाचा आहे, परंतु अशा धार्मिक विधीबरोबरच अनेक उपयुक्त माहितीही यावेळी मिळाल्याचं भक्तगणांनी सांगितलंय. कुडाळ माड्याच्या वाडी येथे होत असलेल्या तळ कोकणातील पहिल्या महागणेश यागासाठी मोठ्या प्रमाणावर सेवेकरी देखील या जय्यत तयारीसाठी लागलेले होते, या आयोजनासाठी लागलेले होते आणि आज खऱ्या अर्थाने तळ कोकणात एक मोठा महायाग गणेश याग इथे संपन्न झालेले आहेत. माझ्यासोबत आहेत सेवेकरी. काय सांगाल, खऱ्या अर्थानं आज तळ कोकणातील पहिला असा महागणेश याग होतो आहे. हजारो भाविक या ठिकाणी आलेले होते, सकाळपासून याचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. काय सांगाल, मुळात यामागची काय श्रद्धा होती, काय भावना आहे? नमस्कार. हा याग हा काकांच्या संकल्पनेतनं झाला. त्या आजचीच गोष्ट नसून 2016 सालीसुद्धा काकांच्याच माध्यमातनं एक जनकल्याण महायाग झाला होता आणि न भूतो न भविष्यती अशा प्रकारे जवळपास 918 साधू संत ह्या जनकल्याण महायागासाठी पूर्ण भारतातनं आले होते. जे साधू संत हिमालयात तपश्चर्या करतात असे साधू संत, प्रत्येक राज्याचे प्रमुख, प्रत्येक आखाड्याचे प्रमुख ह्या कोकणामध्ये आले होते आणि एक जनकल्याण महायाग संपन्न झाला होता. 2-3 वर्षाचा कालावधी त्याला निघून गेला. मध्ये कोरोनाचा काळ आला. त्यानंतर काकांच्या मनात पुन्हा एक असा विषय आला की आपण एक अजून याग करूया. हा याग कशासाठी करायचा, तर तरुण पिढीला घडवण्यासाठी, तरुण पिढीला आपली संस्कृती समजून देण्यासाठी. जसा जनकल्याण महायागातनं काही संस्कृती, आपल्या ऋषीमुनींची संस्कृती आपल्या तरुण पिढीने जाणून घेतली, तशाच पद्धतीचा आपला हिंदू धर्म असू देत किंवा आपला धर्म आहे त्या पद्धतीने ज्या काही माहिती आहे, शास्त्रोक्त माहिती आहेत त्या तरुण पिढीला कळाव्यात. दुसरी एक इच्छा अशी की हा गणेश, आपण गणेशाची पूजा प्रत्येक वेळी प्रत्येक कार्यक्रमात पहिल्यांदा नामस्मरण गणेशाचं करूनच करतो. मग प्रत्येक कुटुंबातील प्रत्येकाला चांगलं आरोग्य मिळावं, चांगल्या प्रकारचं त्यांचे जे प्रॉब्लेम असतील ते निघून जावेत, चांगल्या पद्धतीचं त्यांना जी उद्दिष्ट असतील ती साध्य व्हावीत. या गणेशाच्या आराधनेतनं प्रत्येकाला आपापले जे विचार आहेत, आपापली जी दुःख आहेत ती
सोडवण्यासाठी एक प्रकारचं धार्मिक कार्य हे काकांच्या माध्यमातून या ठिकाणी घडलेलं आहे. हे धार्मिक कार्य करण्यासाठी सुद्धा जे पुरोहित ब्राह्मण जे लागतात, जे शंकराचार्यांच्या मार्गदर्शनाखाली जे ब्राह्मण काम करत असतात, त्यांच्यासोबत जे काम करत असतात, अनेक आंतरराष्ट्रीय ठिकाणी जाऊन मोठमोठ्या पूजा विधी ते संपन्न करत असतात, असे शास्त्रोक्त ब्राह्मण ह्या ठिकाणी आले आणि त्यांनी हा गणेश याग या ठिकाणी 1008 श्रीफळ गणेश याग या ठिकाणी संपन्न केला. यामागचा एकच उद्देश आहे की ह्या ठिकाणी ह्या कोकणामध्ये एक प्रकारची पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करून ह्या ब्रह्मांडामध्ये प्रत्येकासाठी एक व्हायब्रेशन, म्हणजे आपण एक शक्ती म्हणतो, आपण टेलिपॅथी म्हणतो, अशा प्रकारचे वेगवेगळी शास्त्र पुराणामध्ये सांगितलेली आहेत. त्या शास्त्राचा आधार धरून या यागाच्या माध्यमातून प्रत्येकाला सुख, समृद्धी, चांगल्या प्रकारचं आरोग्य, ग्रहपीडा असू देत, अजून कुठच्या पीडा असू देत, ह्या सगळ्या पीडातनं मुक्त होण्यासाठी एक प्रकारची प्रार्थना या यागाच्या स्वरूपातनं करण्यात आली. आणि ही प्रार्थना करत असताना हे जे सेवेकरी असतील किंवा ह्या काकांना मानणारा जो जनसमुदाय आहे, एक ह्या अनेक राज्यांमध्ये पसरलेला आहे, त्या प्रत्येक सेवेकऱ्यासाठी, इथल्या कोकणातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा याग काकांनी ह्या ठिकाणी संपन्न केला आहे. आणि या ठिकाणी ज्या 1008 नारळांची आहुती जी देण्यात आलेली आहे, त्या आहुतीच्या माध्यमातून सद्गुरूंनी प्रत्येकाला सुख समृद्धी मिळावी ह्यासाठी एक प्रकारचं आराधना परमेश्वराकडे, त्या स्वामी समर्थांकडे, त्या गावडोबा चरणी, सगळ्या कोकणातल्या देवदेवतांच्या चरणी प्रार्थना केली आहे. आणि सुख समृद्धीसाठी त्यांनी एक प्रकारची आराधना या यागाच्या स्वरूपात केलेली आहे. काका प्रत्येक वेळी म्हणत असतात, जे शास्त्र आहे, जे नियमात आहे, जे पूर्वीच्या ऋषीमुनींनी लिहिलेलं आहे, तेच सत्य आहे आणि तेच शाश्वत आहे. आणि हे शाश्वत कधीही मिटणारं नाही आहे. आजकाल बऱ्याच ठिकाणी अंधश्रद्धासुद्धा असते, सगळ्या गोष्टी असतात, पण काका महाराज कायमस्वरूपी आम्हाला सांगत असतात, जे शास्त्र आहे त्या शास्त्राला धरून तुम्ही चाला. आणि त्यासाठी आज जो याग झाला त्यामध्ये जे मंत्रोच्चार जे काही या ठिकाणी पुरोहितांच्या मार्फत करण्यात आले, त्यामध्ये प्रत्येकाच्या शरीरातली एनर्जी ॲक्टिव्ह करण्याचे मंत्र होते. आणि हे मंत्र प्रत्येकाच्या कुंडलिनी शक्तीवरती, जी मणक्यामध्ये प्रत्येकाच्या दडलेली कुंडलिनी शक्ती आहे त्याच्यावरती व्हायब्रेशन निर्माण करणारे हे मंत्र होते. जसे इंद्रधनुष्यात 7 कलर आहेत, त्याचप्रमाणे आपल्या कुंडलीमध्ये सुद्धा 7 चक्र जी आहेत त्यांना एनर्जी निर्माण करणारे आहेत. आणि ही चक्र ज्यावेळी सुदृढ होतात, ही चक्र ज्यावेळी प्युरिफाईड होतात, निर्मळ होतात, त्यावेळी प्रत्येकाच्या मनातनं पॉझिटिव्ह एनर्जीच बाहेर पडते. दुसऱ्याबद्दलचा द्वेष, राग, क्लेश हे प्रत्येकाच्या मनामधले मिटले जातात. आणि गावडे काका महाराज नेहमी योग साधना असू देत किंवा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या साधना असू देत, त्यांच्या माध्यमातून प्रत्येक तरुण पिढीला ह्या गोष्टी शिकवण्यासाठी तत्पर असतात. आज या ठिकाणी एवढे मोठे पुरोहित आणून आम्हाला काकाने एकच सांगितलं, आजचे मंत्र तुम्हाला कशा पद्धतीने वाटले, ह्या मंत्रातले व्हायब्रेशन कशा पद्धतीने तुम्हाला वाटले, ह्या ब्राह्मणाने पुरोहितांनी केलेले हावभाव जे मंत्र म्हणत असताना ते कशा प्रकारे तुम्हाला वाटले, हे हावभाव त्यांनी जे हावभाव केले आहेत पुरोहितांनी, त्यांना कुठची अशी उत्स्फूर्ती झाली की त्यांनी त्या पद्धतीचे हावभाव केले झाले. तर प्रत्येक मनुष्यामध्ये एक सुपर ह्युमन दडलेला असतो. हा सुपर ह्युमन तुम्हाला ॲक्टिव्ह करायचा असतो आणि हा अध्यात्मातनंच शक्य होईल. आणि त्यासाठी तुम्हाला साधना, मंत्रोपचार, आजसुद्धा ओम गंग गणपत हे ना मला म्हणाले काका की गम म्हणताना तुझी जीभ कुठे लागते ती बघा, टाळायलाच लागते ना. ह्यातनं काय होतं, पूर्वीच्या काळामध्ये खेचरी मुद्रा, ही आत्ताही खेचरी मुद्रा प्रसिद्ध आहे, विद्येची देवता म्हटली जाते. तर त्याच्यामागे शास्त्र आहे ना, ह्या शास्त्रामधनं तुमचं जी ब्रेन पॉवर आहे, कॉन्शियस माइंड, सबकॉन्शियस माइंड, डावा मेंदू, उजवा मेंदू, हे ॲक्टिव्ह करण्याचं काम हे मंत्र वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. आणि पुरोहितांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणता येतात. एक प्रकारचं एक काकाने आमच्यासमोर एक पिक्चरच दाखवला की कशा पद्धतीने हे वैदिक शास्त्र आपलं आघात आहे, ह्याच्यावरती तुम्ही विचार करा. तरुण पिढीने ह्याचा पाठपुरावा करा आणि आपला जे जीवन आहे ते सुखी, समृद्धी आणि समाधानी बनवण्यासाठी. आणि एवढंच नव्हे तर एक दुसरी गोष्ट, जसं एखादं फळ असतं त्याच्यामध्ये बिया असतात, एक बी पेरलात तर ते वृक्ष निर्माण करतं आणि 1000 पुन्हा फळं निर्माण करतं. तर प्रत्येक तरुणाने ह्या मार्गात येऊन चांगल्या प्रकारचे ज्ञान घेऊन आपलं जे काम आहे की हा समाजामध्ये अंधश्रद्धा सोडून चांगल्या प्रकारचे विचार बाहेर देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि जर आपल्या गावापासून सुरुवात केली, आपल्या राज्यापासून सुरुवात केली तर नक्कीच उज्ज्वल भारत भविष्यात घडेल.
आणि आज मला एक चांगला आनंद वाटतो आहे की तरुण पिढी या अध्यात्माकडे ओढते. पूर्वी अध्यात्म म्हातारे लोक करायचे, परंतु सद्गुरू श्री गावडे काका महाराजांच्या माध्यमातून तरुण पिढी जोडली गेली. आज हजारो सेवेकरी जे आहेत ते सगळे तरुण आहेत, तडफदार आहेत, सळसळतं रक्त त्यांच्या अंगात आहे. पण हे सळसळतं रक्त कुठच्या कामी वापरावं ह्यावरती काका महाराजांनी चांगल्या प्रकारचं रामबाण औषध म्हणजे हे अध्यात्म आम्हाला दिलेलं आहे. आणि या अध्यात्मातनं कुठचाही व्यक्ती हा वाईट मार्गाला जात नाही, व्यसनमुक्त होतो, व्यसन करत नाही, दुसऱ्याच्या स्त्रियांना भगिनींना आई किंवा मातेच्या समान मानतो, आई वडिलांना चरणस्पर्श करतो, समर्पण भावनेने सेवा करतो. समर्पण भावना म्हणजे नेमकी काय हे काकांनी वेगवेगळ्या माध्यमातून आम्हाला दाखवून दिली आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल चालून ठेवून हे सगळे सेवेकरी आपली वाटचाल करत आहेत असं मला वाटतं. खरोखरच आज आनंद होतो आहे की एवढा मोठा याग श्री गणेश याग 1108 श्रीफळांचा गणेश याग आज इथे पार पाडला. आणि या यागात एवढी एनर्जी होती, एवढी ऊर्जा होती की काका नेहमी सांगत होते की हा याग जर झाला आणि या यागातून आपल्याला काय फलित होणार आहे, तर आपल्या आजूबाजूच्या लोकांची, आपल्या सेवेकरांची, आपल्या संपूर्ण कुटुंबाची, आपल्या गावाची उन्नती होणार आहे, उत्कर्ष होणार आहे. आणि खरोखरच ती एनर्जी आज आम्ही इथे पाहिली. कारण आपण आज जर हिंदू राष्ट्र जर पुढे जायचं असेल तर आपल्याला अशा प्रकारचे याग आपल्या कोकणात झालेच पाहिजे. कारण या यागातून जी ऊर्जा आणि ऊर्जा मिळते, उन्नती होते, ती खरोखरच आज आम्हाला इथे पाहण्यास मिळाली. आपण म्हटल्याप्रमाणे 2016मध्ये जो जनकल्याण महायाग झाला तो महाराष्ट्रातला पहिला आणि भारतातला तिसरा. सबंध देशातून म्हणजे अगदी हिमालयापासून, उत्तर भारतापासून ते कन्याकुमारीपर्यंत इथून सगळीकडनं 918 साधू आले. ही गोष्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही, तळकोकणामध्ये यापूर्वी कधीच घडली नव्हती. ती फक्त गावडेकाका महाराजांच्या प्रयत्नामुळे ती शक्य झाली. आणि हा जो याग झाला त्यानंतर तुम्ही म्हटल्याप्रमाणे जे कोरोनाचं संकट आलं, या कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा काका महाराजांची जी तरुण पिढी आहे, जी सेवेकरी वर्ग आहे, त्या सेवेकरी वर्गाने अगदी जीवाची पर्वा न करता कोरोनाच्या काळामध्ये गरीब लोकांना अडलेल्यांना किंवा जे काही प्रवासी अडकून पडले होते त्यांना या सगळ्यांना अगदी भरभरून मदत केलेली आहे. आणि अगदी शासन दरबारीसुद्धा याची नोंद आहे. तर आता हा जो 1008 श्रीफळ गणेश याग झाला, 1008 नारळांची आहुती असलेला हा जो याग झाला, हा तळकोकणामध्ये पहिल्यांदाच होतो आहे. आणि या यागामध्ये काकांचं म्हणजे जसं ह्यापूर्वी असतं तसंच सर्वसामान्यांचं भलं व्हावं हा एकच उद्देश याच्यामध्ये मुख्यत्वे आहे. आणि यामध्ये तुम्ही म्हटल्याप्रमाणे काकांची जी तरुण सेवेकरांची फळी आहे ती काम करतो. तुम्ही आता बघत असाल आपल्याकडे म्हणजे अध्यात्म म्हटल्यानंतर वयस्कर वर्ग 60 नंतर रिटायरमेंट लाईफमध्ये काय करायचं तर अध्यात्म करायचं असं नाही आहे. अगदी आपल्याकडे कॉलेज कुमारांपासून ते अगदी आमच्यासारखे 35-40 वर्षाचे तरुणसुद्धा यामध्ये हिरिरीने काम करतात. आणि फक्त अध्यात्म नसून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो ही भावना काकांनी आमच्या मनात रुजवली आहे. अगदी म्हणजे वडिलांप्रमाणे आम्हाला ते सगळ्या गोष्टीला मार्गदर्शन करतात. चुकलेल्याला आम्हाला आमची चूक झाली असेल तर ते आम्हाला कल्पना देतात, त्याची चांगली आमच्याकडनं काम झालं तर शाबासकीही देतात. त्याच्यामुळे एक ग्रुप येतो काम करायला. आणि आता अगदी म्हणजे कॅन्सरग्रस्तसारख्या दुर्धर आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांना मदत म्हणा किंवा एखाद्या सार्वजनिक स्थळाची साफसफाई म्हणा किंवा कोरोनासारख्या आजारामुळे त्रासामध्ये असलेल्या लोकांना मदत म्हणा किंवा असे अनेक उपक्रम, व्यसनमुक्ती शिबिरं घ्या किंवा गावराहाटी मार्गदर्शन घ्या किंवा घरगुती प्रश्नांच्याबाबत मार्ग, ह्या सगळ्या गोष्टीत काका हिरीने आमच्याकडून काम करून घेत आहेत. आणि हा जो याग आहे हा सुद्धा या अशाच गोष्टीसाठी याचं फळ मिळावं यासाठीच केलेला आहे. सर्वसामान्य जे भाविक आहेत, ग्रामवासी आहेत, आपले जिल्हावासी आहेत, यांच्या मनोकामना इच्छा पूर्ण व्हाव्यात. त्यांच्याकडून कळत नकळत काय चुका झाल्या असतील त्याचं परिमार्जन व्हावं, त्यांचे अडलेले काही प्रश्न असतील ते मार्गी लागावे आणि एक त्यांच्यावर परमेश्वराची कृपा व्हावी म्हणून हा त्यांनी याग आयोजित केला आहे. आणि आपले स्वामी समर्थांच्या कृपेने आणि सद्गुरूंच्या प्रयत्नांनी तो अगदी व्यवस्थितरित्या पूर्ण झालेला आहे. श्री स्वामी समर्थ प्रथम. आणि मी मानसी तावडे, मी मुंबईहून आलेली आहे. काकांनी जो आमचे गुरु आहेत गावडे महाराज, त्यांनी हा जो आपला
गणेश याग जो केला तो आपल्या सगळ्यांच्या सुख समृद्धीसाठी केलेला आहे. सर्वांची जे वाईट किंवा अनिष्ट असेल दूर होऊन सगळ्यांना चांगली सुबुद्धी मिळो. आणि आता आपण करोनाच्या काळात जो आपली वाईट प्रसंगातून आपण गेलो त्यातून आपण चांगले राहिलो आणि बाप्पाने आपल्या कृपा केली आणि आपलं सगळ्याच्या पुढे चांगलं व्हावं. आणि तरुण पिढी जी आता भरकटत चालली आहे त्याला कशाना मार्गाने आणून त्यांना ह्याचं महत्त्व पटवून द्या. आणि बऱ्यापैकी तरुण पिढ्यामध्ये अगदी हुरहिरीने भाग घेऊन बऱ्यापैकी ते समाजकार्य करतात आणि हे सगळं समाजाचं काम हे करण्याचं काम आमचे गावडे महाराज फार छान पद्धतीने करत आहेत आणि त्यासाठी त्यांची मी ऋणी आहे. आज सकाळी 9 वाजल्यापासून जो त्यांनी याग सुरू केला पण सर्व चमत्कारिक होतं. म्हणजे आम्ही सांगणं आणि स्वतःने अनुभवण्यात खूप फरक आहे. पण आम्ही जे अनुभवलं ते आम्ही शब्दात मांडू शकत नाही. पण फार ऊर्जा तो होती, चमत्कार होते, पण एक वेगळं दैवी चमत्कारसुद्धा होते आणि सगळ्यांना छान वाटलं आणि सगळ्यांनी ह्याचा आनंद पण घेतला आणि ह्याचे खूप छान व्हायब्रेशन्स सगळ्यांना मिळाले आणि मिळतील पण पुढे. आणि म्हणून काकांनी हा याग केलेला आहे. याग म्हटलं की ते कसे पुरोहित लोक असतात आणि त्यांना म्हणजे असं एक वेगळं स्वरूप येतं. पण इथे असं नव्हतं. इथे अध्यात्म पण होतं, अंधश्रद्धा नव्हती. शिवाय आणि तरुण पिढीना ते आवडलं कारण प्रत्येक ठिकाणी तरुण पिढी खेचली जात नाही. ती म्हणते कशाला जायचं. पण आज तुम्ही बघाल सकाळपासून तरुण पिढीने हिरीने भाग घेऊन त्यांना ते पटत होतं. त्याचं महत्त्व जे त्यांनी सांगितलं त्यांनी स्वतः अनुभवलं आणि त्यामुळे आपली पूर्ण तरुण पिढी ह्याच्यामध्ये अगदी आवडीने त्यांनी सक्रिय भाग घेतला कारण त्यांना त्याचं महत्त्व पटलं होतं, त्यांनी ते अनुभवलं होतं आणि त्यामुळे हा खूप छान पद्धतीने झाला आणि आम्हाला याचं खूप आम्ही आनंद घेतला. मला एकच सांगता येईल की काका म्हणजे अशक्यही शक्य जे शक्य नाही होत आता यायचं आमचं अजिबात हे नव्हतं. ती सगळी सोय त्यांनी करून दिली. तिकीटपासून कशी काय होणार आम्हाला काही माहीत नसतं. फक्त त्यांच्या आदेशावर आम्ही पुढचा पाऊल टाकतो. खरं तर इथे आल्यानंतर जे सकाळपासून तुम्ही आहात काय अनुभवलं, काय हे अध्यात्म म्हणजे काय शब्दात नाही मांडू शकत. हे अंगावर काटे येत आहेत आणि शब्दात नाही मांडू शकत कारण ते अनुभव म्हटलं तुम्हाला अनुभवणं आणि सांगण्यात नाही खूप फरक असतो. आम्ही ते अनुभवले पण ते अप्रतिम होतं, दिव्य अदिव्य होतं. पण ते माऊली आहेत सगळ्यांना एवढी आणि असे होणे नाही पहिला झाला आणि खूप सुंदर. आणि स्वामी समर्थांनीच हा मार्ग दाखवला आम्हाला. त्याप्रमाणे आम्ही पुढे येत राहिलो आणि याच्या पुढे पण स्वामी समर्थच आम्हाला काका मार्गदर्शन करतील. त्याप्रमाणे काका महाराज मार्गदर्शन करतील तसं आम्ही पुढे हे जाणार. आणि आमची मुलं पण आहेत शिक्षणात त्यांना पण सारखं योग्य मार्ग दाखवावा हीच काकांकडे आणि स्वामी समाजाची प्रार्थना. ना आम्हाला श्रद्धा म्हणजे आम्हाला इकडे यायचंच होतं पण आता एकदा आल्यावर आम्ही सोडणार नाही इकडे. आता इकडे येतच राहणार. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.